बंगालमध्ये एक प्रकारे राज्य पुरस्कृत दहशतवाद आपल्याला पाहायला मिळतो आहे। ज्या प्रकारे निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः मारून टाकण्यात आलं, त्यांचे खून करण्यात आले, घर जाण्यात आले, महिलांवर अत्याचार झाले, म्हणजे अशी परिस्थिती मुघलांच्या राज्यात पाहायला मिळायची तीच परिस्थिती स्वतंत्र भारतामध्ये भारताचं घटक राज्य असलेल्या पश्चिम बंगालमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळाली। आणि विशेषतः ज्या प्रकारे त्याला तिथल्या नव्या राज्यकर्त्याचं समर्थन आपल्याला पाहायला मिळालं, हे अत्यंत या लोकशाहीला काळीमा फासणारं त्या ठिकाणी आहे। आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ज्या प्रकारे त्या ठिकाणी मारले जात आहेत, त्यांच्या पाठीशी उभा भारत उभा आहे हे सांगण्याकरता आज आमचं आंदोलन या ठिकाणी आहे। आमचे शहर अध्यक्ष प्रवीण दटके, चंद्रशेखर बावनकुळे आणि आमच्या सर्व नागपुरातल्या नेत्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन केलं आहे। हे आंदोलन जरी सांकेतिक असलं तरी लोकशाहीचा जो खून चाललेला आहे त्याच्या विरोधात उभा भारत, भारतीय जनता पक्षाच्या बंगालच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा झाला आहे। मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, हे सगळे तथाकथित पुरोगामी आणि मुद्दाम बोलतो केवळ नेते नाही तर स्वतःला पत्रकार म्हणणारे पुरोगामी हे सगळे चूप काय? मी सगळ्या पत्रकारांबद्दल बोलणार नाही, अनेकांनी याला वाचा फोडली आहे, पण अनेक आपल्याला पुरोगामी म्हणणारे आज मात्र चूप बसलेले आहेत। ममता दीदींना वेगवेगळ्या उपमा देणारे आता नेमकं याच्यावर काय बोलतायत हा देखील आमच्यासमोर सवाल आहे। आणि भारतामध्ये केवळ राजकारणाकरता अशा प्रकारच्या हत्या होणार असतील आणि या देशातले राजकीय नेते हे राजकारणाकरता चूप बसणार असतील आणि त्या हत्यांचं मुखसमर्थन करणार असतील तर मला असं वाटतं की देशाच्या लोकशाहीवर हे एक मोठं संकट आहे। आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या एकेका कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत। आमचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांनी माननीय राष्ट्रीय अध्यक्षांना विनंती केली आहे की जे आमच्या कार्यकर्त्यांची गरज आली, आम्ही भाजपचे सगळे कार्यकर्ते देशभरातले आपापल्या जवळून त्याकरता पैसे एकत्रित करून त्यांची घरं पुन्हा बांधून देण्याकरता तयार आहोत, आम्हाला आपण तशा प्रकारची परवानगी द्यावी। आणि एवढंच नव्हे, हा कोविडचा काळ चालला आहे, अन्यथा आवश्यकता पडली तर आमची सगळ्यांची तिथे जाऊन आमच्या लोकांचं संरक्षण करण्याची देखील या ठिकाणी मानसिकता आहे। पण मला विश्वास आहे या देशात न्यायालय आहेत, ते याची निश्चितपणे दखल घेतील। स्वतः आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी काल त्या ठिकाणी पोहोचले आणि ते देखील त्या ठिकाणी भक्कमपणे उभे आहेत। आणि भारतीय जनता पार्टी आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी निश्चितपणे उभी राहील हा मला विश्वास आहे। भाजप पुन्हा आक्रमक दिसतोय, पश्चिम बंगालच्या निवडणुका झाल्या, शपथ विधी आहे आणि पुन्हा पुढच्या तयारीला लागली की काय अशी परिस्थिती आहे जोमानं? आता आमच्या समोर तिथे जो एक प्रकारचा नरसंहार चाललाय तो थांबवणं हीच आमची प्राथमिकता आहे। ज्या प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांना मारलं जात आहे त्यांना संरक्षण देणं हीच आमची प्राथमिकता आहे। कायद्याचं राज्य पुन्हा त्या ठिकाणी असावं हीच आमची प्राथमिकता आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरी आत्ता कुठलीही प्राथमिकता नाही। आज सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।